चला तर आज आपण नाइन्थ मॅथ्स पार्ट टू तर सिक्स चॅप्टर सर्कल त्याचे पुढचे पार्ट पाहूया. तर टॉपिकचं नाव आहे इन सर्कल ऑफ अ ट्रायंगल. इथे आपल्या डायग्राम मध्ये दिसतंय एक ट्रायंगल आहे, दिसतोय का? येस, इन सर्कल ऑफ अ ट्रायंगल. त्यामध्ये ट्रायंगल आहे, काय नाव आहे ट्रायंगलच? ट्रायंगलचं काय नाव आहे? एक ट्रायंगल दिलाय, कोणता आहे ट्रायंगल? एबीसी ट्रायंगल दिलाय इथे फिगर मध्ये. आणि त्यामध्ये काय दिलंय? वेगवेगळे परपेंडिक्युलर काढले त्या ट्रायंगलवर. ए बी ला कनेक्ट होतोय पी मध्ये, बी सी ला कनेक्ट होतोय क्यू मध्ये, आणि ए सी ला कनेक्ट होतोय आर मध्ये. दिसतंय का? आणि सेंटरचं नाव काय आहे त्या ट्रायंगलच्या? एल नाही, आय आहे, कॅपिटल आय. आय आहे. ओके, तर आपण त्या सेंटरच्या तिथन जर अँगल बी मधन एक बायसेक्टर टाकला, तिथे जर एक अँगल बनवला, तर तो अँगल बी ला हाफ हाफ मध्ये डिवाइड करतो. समजलं की ते? ही अँगल बी मधन सेंटरला एक इंटरसेक्ट होणारी लाईन ड्रॉ केली आहे, तर ती बी ला बरोबर हाफ मध्ये डिवाइड करते. हा अँगल आणि हा अँगल सेम असेल. समजलं का? सेम तसच ए साठी पण. ए या पॉइंट मधन सेंटर पासून एक लाईन ड्रॉ केली, तर ए ला पण ती हाफ हाफ मध्ये डिवाइड करते. हा अँगल आणि हा अँगल दोन्ही सेम असतील. सेम सी मध्ये पण. सी पासून एक सेंटरला एक लाईन ड्रॉ केली, तर ती सी ला हाफ हाफ मध्ये डिवाइड करेल. हे समजलं का? ओके, तर नेक्स्ट पार्ट पाहूया त्याचा. तर इथे आपण पाहतोय की अँगल बी आहे. अँगल बी ला आपण जेव्हा अँगल बी मध्ये सेंटरला एक लाईन ड्रॉ करतो, तर आपल्याला काय मिळतं? की दोन सेगमेंट ह्या इक्वल मिळतात. कोणत्या दोन सेगमेंट? एक आहे आय पी आणि एक आहे आय क्यू. आय पी कोणती? आय पी म्हणजे सेंटर पासून तर बी ला, म्हणजे ए बी ला टच करणारी ही दिसते का? आणि दुसरी आय क्यू. आय क्यू कोणती? हे खाली येणारी बी सी कडे. या दोन्ही सेम मिळतात. तसच सपोज आपण सेंटर पासून तर अँगल सी पर्यंत जर लाईन ड्रॉ केली, तर आपल्याला मिळतं आय क्यू आणि आय आर, या दोन्ही सेम मिळतात. आर कोणता पॉइंट? ए सी वर ड्रॉ केलेला. ओके, तर हे दोन्ही कम्पेअर केलं इक्वेशन वन आणि इक्वेशन टू, तर आपल्याला काय मिळतं? आय पी इज इक्वल टू आय क्यू इज इक्वल टू आय आर. या तिन्ही पण ज्या सेगमेंट आहेत त्यांची लेंथ सेम आहे. समजलं का? मग तिन्हीची लेंथ जर सेम असेल, तर आपण त्यांना रेडियस म्हणून कन्सिडर करू शकतो आणि असा एक सर्कल ड्रॉ करू शकतो. कसा सर्कल? कि हा इथून असा कनेक्ट होईल, असा कनेक्ट होईल, असा कनेक्ट होईल आणि असा कनेक्ट होईल. ओके, तर यालाच म्हणतात इन सर्कल ऑफ अ ट्रायंगल, की ट्रायंगल मध्ये आपण सर्कल ड्रॉ केलाय. समजलं का? आता पुढे पाहूया की हा
इन सर्कल कसा ड्रॉ करायचा, कोणकोणत्या स्टेप्स आहेत त्यासाठी. तर एक एक्झाम्पल दिले त्यांनी. काय दिले एक्झाम्पल? अगोदर आपल्याला इन सर्कल काढायचं असेल काय करावं लागेल, ड्रॉ एक ट्रायंगल ड्रॉ करावं लागेल, बरोबर. ट्रायंगलच्या आतमध्ये आपण सर्कल ड्रॉ करणार. कोणता ट्रायंगल सांगितलंय त्यांनी? पी क्यू आर. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय काय दिले आपल्याला? काय दिले? QR 5.5 सेंटीमीटर वर दिले ना, अजून हे पण दिले ना, पी क्यू 6 सेंटीमीटर. 6 सेंटीमीटर 35 डिग्री आणि क्यू आर 6.5. आणि काय सांगितले त्यांनी? कि त्या ट्रायंगलच्या आतमध्ये एक सर्कल ड्रॉ करा. तर अगोदर एक रफ आपण फिगर ड्रॉ करू शकतो आणि नंतर त्याला सगळे मेजर्स देऊ शकतो. तर काय केले, स्टार्टिंगला आपल्याला अगोदर ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करावं लागेल. मग ट्रायंगल मध्ये काय काय दिले ते पण लिहावं लागेल. तर ट्रायंगल मध्ये पाहिलं होतं आपण मागच्या ट्रायंगल मध्ये की प्रत्येक अँगल मधनं एक बायसेक्टर असतो, तो सेंटर पासून निघतो आणि त्या अँगलला कनेक्ट होतो. असे वेगवेगळे हे मिळाले होते आपल्याला. मग तेच केले, काय केले स्टार्टिंगला, त्या ट्रायंगलचा बेस घेतलाय पी क्यू, दिसतोय का पी क्यू एक बेस घेतलाय. किती त्याची साईज आहे, लेंथ किती आहे? 6 सेंटीमीटर. त्यानंतर आपल्याला एक अँगल पण दिलाय. कोणता अँगल दिलाय? दिलं ना क्वेश्चन, क्यू दिलाय, क्यू पी क्यू नाही दिला. अँगल क्यू किती आहे? 35 डिग्री, बरोबर. अँगल क्यू आहे 35 डिग्री. आणि अजून काय दिले आपल्याला? QR 5.5. मग आपण क्यू पासन तो अँगल घेणार प्रोटेक्टर मध्ये आणि अशी एक लाईन ड्रॉ करणार की जी 5.5 सेंटीमीटर आहे. म्हणजे आपल्याला अँगल पण आहे आणि ती लेंथ पण आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ट्रायंगलच्या दोन साइड मिळाल्या. तर आपण काय करणार, पी पासन एक लाईन काढणार आणि ट्रायंगल ड्रॉ करणार. हे समजलं का, ट्रायंगल कसा ड्रॉ केला ते? ओके. त्यानंतर आपण पीचा जेवढा अँगल आहे त्याच्या हाफ करणार आणि त्याच्यामधन एक लाईन ड्रॉ करणार. क्यू मध्ये पण त्याच्या हाफ करणार आणि लाईन ड्रॉ करणार. ते जिथे कनेक्ट होतील त्याला काय म्हणणार आपण? सेंटर ऑफ सर्कल. त्याला नाव देणार आय म्हणून. ओके. आणि त्या आय पासन एक खाली सरळ परपेंडिक्युलर टाकणार त्या ट्रायंगलवर. ओके. आणि एवढी रेडियस घेऊन एक सर्कल ड्रॉ करणार आणि हे झालं इन सर्कल ऑफ अ ट्रायंगल. समजलं का? काही डाऊट असेल तर विचार. असे आपण ट्रायंगलच्या आतमध्ये इन सर्कल ड्रॉ करू शकतो. या स्टेप दिल्यात सगळ्या. आता नेक्स्ट पॉइंट आहे सरकम सर्कल. सरकम सर्कल म्हणजे काय? अगोदर काय होतं आपल्या? इन सर्कल होतं. इन सर्कल कसं होतं? सपोज हा आपला ट्रायंगल असेल तर त्याच्या आतमध्ये सर्कल होतो, बरोबर. तर त्याला काय म्हणतो आपण? इन सर्कल. किती सर्कल आतमध्ये होतो? इन.
ट्रायंगलच्या. आता सर्कम सर्कल आहे म्हणजे याच्या उलट काय असेल उलट? कि हा ट्रायंगल असेल आणि त्याच्या बाहेरनं सर्कल असं, तर याला म्हणतात सर्कम सर्कल. समजलं का? तर ते कसं ड्रॉ करायचं ते पाहूया. इथे एक एक्झाम्पल दिलंय, टू ड्रॉ द सर्कम सर्कल ऑफ अ ट्रायंगल, कि त्या ट्रायंगलच्या बाहेर एक सर्कल ड्रॉ करा. मग त्यांनी काही आपल्याला दिलेलं असतं. कोणता ट्रायंगल सांगितलंय त्यांनी? DEF. आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हॅल्यूज दिल्यात. काय काय दिले त्यांनी? 4.2 सेंटीमीटर, 60 डिग्री, 70. ओके, तर अगोदर काय करणार आपण? ट्रायंगल काढावं लागेल ना अगोदर. डायरेक्ट सर्कल तर नाही काढू शकत, आपल्याला माहित नाहीये सेंटर कोणतं आहे, रेडियस किती आहे. तर अगोदर त्यांनी सांगितलं होतं डीई 4.2 आहे, ती काढून घेतली. ओके, त्यानंतर आपल्याला दोन अँगल दिलेत. कोणकोणते अँगल दिले त्यांनी? डी आणि ई दिलाय. ओके, मग तो आपण अँगल घेणार, सपोज डी पासन 60 डिग्री आहे, बरोबर? तर डी पासन 60 डिग्री घेणार आणि अशी सरळ वर लाईन ड्रॉ करणार. दिसते का? 60 डिग्री घेतला आणि सरळ लाईन अशी वर ड्रॉ केली आहे. सेम ई पॉइंट पासन पण 70 डिग्री घेतलाय अँगल आणि अशी सरळ वर लाईन ड्रॉ केली आहे. आणि हे दोन्ही जिथे कनेक्ट होतात इथे आपल्याला मिळतो ट्रायंगलचा तिसरा पॉइंट एफ. समजलं का? मग हा झाला ट्रायंगल. आता आपल्याला काय काढायचंय? सर्कल पण ड्रॉ करायचंय, बरोबर? तर आपण काय करणार, या ट्रायंगल आहे त्याच्या साईडचा मिड पॉइंट सापडवणार. मिड पॉइंट कसा सापडवायचा? कि आपण आपल्या कोन मापक प्रोट्रॅक्टर मध्ये डिस्टन्स घेणार हाफ पेक्षा जास्त. वर एक आर्क मारणार आणि खाली एक आर्क मारणार. परत ई पॉइंट पासन त्याला क्रॉस करणार, इकडे एक आर्क मारणार आणि इकडून एक आर्क मारणार. आणि यातनं जी लाईन ड्रॉ होईल ती बायसेक्ट करेल त्या लाईनला. सेम तसंच खाली डीई ला पण इकडे एक आपल्याला आर्क मिळेल, इकडे एक आर्क मिळेल. नंतर ई वर ठेवायचं, इकडे एक आर्क मिळेल, इकडे एक आर्क मिळेल. आणि त्याच्यामधनं एक लाईन काढायची. ओके, समजलं इथपर्यंत? आणि या दोन्ही लाईन जिथे कनेक्ट होतील तो मिळाला आपल्याला सर्कलचा सेंटर. आणि त्यानंतर आता आपल्याला सर्कल बाहेर काढायचंय, म्हणजे या सेंटर पासन कोणताही पॉइंटला तुम्ही रेडियस म्हणून कन्सिडर करू शकता, डी ला किंवा ई ला किंवा एफ ला. आणि असं सर्कल ड्रॉ केलं तर काय होईल, सर्कलचे तिन्ही पॉइंट त्याला कनेक्ट होतील आणि सर्कल ट्रायंगलच्या बाहेरून येईल. याला म्हणतात सर्कम सर्कल ऑफ अ ट्रायंगल. काही डाऊट? अशा प्रकारे आपण सर्कम सर्कल ड्रॉ करू शकतो. मग याच्यावर आधारित आहे नेक्स्ट एक्सरसाइज. आहे का तुझ्याकडे कंपास आता? ओके, सो राईट डाऊन फर्स्ट एक्झाम्पल.
काय दिले या क्वेश्चन मध्ये? That angle B is equal to 100. BC, it's 4. C, 50 degree. 50 degree. Construct its in circle. Okay. Sir, I think. हेलो हाँ तर अगोदर आपण तो ट्रायंगल ड्रॉ करूया. काय आहे नाव ट्रायंगलचं? त्या ट्रायंगल ए बी सी काय काय दिलं याच्यामध्ये? BC is equal to BC 6.4 centimeter. अजून काय दिले? अँगल B आणि अँगल C. अँगल B किती दिले? अँगल B 100 degree. 100 degree. अजून अँगल C? अँगल C 50 degree. 50 degree. सर मिस केलं आणते. हॅलो. हा सांग मग सगळ्यात अगोदर काय करणार आपण? पहिला पहिला बीसी काढावा. येस. तर अगोदर त्या ट्रायंगलचा बेस एक 6.4 ची लाईन काढणार आपण. ओके काढ मग. काढली? Thank you.
नेक्स्ट काय करणार सांग. हंड्रेड डिग्री बी वर ठेवणार आणि हंड्रेड डिग्री अँगल असं एक लाईन काढणार. ओके काढली का तू? काढ मग. अजून काय काढा नेक्स्ट. आता अँगल सी 50 डिग्री. मग इथून एक अशी लाईन काढणार 50 डिग्री ज्याचा अँगल असेल आणि ती अशी इथे कनेक्ट होणार ट्रायंगलला. ओके ओके आणि ती या लाईनला कनेक्ट होईल. इथे मिळेल आपल्याला ए पॉइंट जिथे कनेक्ट होईल. काढ मग तू पण. काढली. आता हा झाला आपला ट्रायंगल. आता आपल्याला याच्यामध्ये सर्कल काढायचंय. मग सर्कल कसं काढणार आपण? की अँगल बी मधन एसी वर एक लाईन ड्रॉ करणार हाफ मध्ये. आता हा डिग्री किती आहे? बी चा अँगल किती आहे? बी चा अँगल किती आहे आपण? हंड्रेड. हंड्रेड च्या हाफ किती झालं? फिफ्टी. मग 50 डिग्री घेणार आणि अशी एक लाईन ड्रॉ करणार. तर याचा अँगल असेल 50 डिग्री आणि ती लाईन सी ला कनेक्ट होईल. असं काढली का? डॉटेड किंवा फेंट काढू शकतो पण अशी थोडीशी काढली. नंतर सी मधनं पण काढायचं. सी चा किती अँगल आहे? 50. 50 च्या हाफ किती? हा मग 25. अशी एक लाईन काढणार आपण सी मधनं जी 25 डिग्रीची असेल आणि ती या लाईनला कनेक्ट होईल इथे. ओके तो मिळेल आपल्याला सेंटर. त्याला आपण आय नाव देऊ. ओके झालं का तुझं काढून? तुला मिळालं का सेंटर? ओके तर त्या सेंटर पासून तर या सी वर जो कनेक्ट होतोय सपोज त्याला आपण नाव देऊ आर. तर आर एवढं डिस्टन्स घ्यायचं आणि असा एक सर्कल ड्रॉ करायचा पूर्ण. तो असा असा येईल सर्कल. समजतोय? मी याला नाव देऊ आपण पी क्यू. त्याची कनेक्ट होतोय तो इथं कनेक्ट होईल त्याला क्यू देऊ आणि हे झालं आपलं इन सर्कल. बघ तुझं येतंय का? तुझं तर करेक्ट येईल कारण तू मेजरमेंट घेऊन केलंय का? काय करायचं? त्या सेंटर पासन जो आपला अँगल टाकला होता ना आपण
इथे कनेक्ट होतोय तो आर ला, बी पासून हाफ डिस्टन्स घेतलं होतं ना 50 degrees आणि अशी लाईन ड्रॉ केली होती, ती जेवढी जिथे कनेक्ट होते ना एसी ला तेवढं डिस्टन्स घ्यायचंय सेंटर पासून, तो तेवढं तेवढी रेडियस घ्यायची आणि पूर्ण एक सर्कल ड्रॉ करता येते का चेक कर, आतून पूर्ण ते ट्रायंगलच्या आत मध्ये येईल बाहेर जाते, म्हणजे काहीतरी तुझी मिस्टेक झालीये. एक काम कर, आय पासून असा खाली एक परपेंडिक्युलर ड्रॉ कर बीसी वर, दिसतोय का मी काढलाय तसा, आणि तेवढं डिस्टन्स घे. आणि बघ सर्कल ड्रॉ होतोय का, थोडा बाहेर जातो. हा मग थोडं तुझं कुठेतरी मेजरमेंट घेताना थोडस मिस्टेक झाली असेल, समजलंय पण इन सर्कल कसं काढतो आपण ते. सो राईट डाऊन नेक्स्ट क्वेश्चन. काय करायचं या क्वेश्चन मध्ये सांग. PQR ट्रायंगल काढ. PQR ट्रायंगल काय काय दिले PQR मध्ये. P 70 degree. R 50 degree. QR 120. तर अगोदर ट्रायंगल काढूया आणि काय काढायला सांगितलं त्याच्या पुढे. ट्रायंगल काढल्यानंतर काय काढायला सांगितलंय. ट्रायंगल कंस्ट्रक्ट द सर्कम सर्कम. सर्कम सर्कल म्हणजे काय. आतला नाही, आतला तर पहिल्या याच्यात होता ना, आता सर्कल बाहेर असेल आणि ट्रायंगल आतमध्ये. ओके
मग काय काढणार अगोदर सांग. हा काढ मग क्यू आर 7.3 त्याचा बेस. काढलं. नंतर काय काढायचंय? काढ मग आर ला घे 50 degree. राईट साईड. राईट साईड. राईट साईडला नाही लेफ्ट साईडला येईल ना इकडे. आता सपोज हा झाला क्यू आर आणि आर पासून 50 degree इकडच्या साईडला येईल ना असं. डिस्टन्स हे लेफ्ट साईड पासून घ्यायचं ना. अँगल जो असेल तो हा 50 degree. टाकलं का? आता नेक्स्ट काय करणार? पण पी कुठे आलाय तो माहित नाही ना आपल्याला अजून. त्याची लेंथ दिलेली नाहीये पी आर किंवा काहीच. मग काय करणार? एक सॉल्व करून देतो तुला आणि मग नेक्स्ट तू सॉल्व कर. काय काय दिले ते सांग मला. ट्रायंगल पी क्यू आर काय काय दिले. क्यू 7.3 क्यू आर तेच ना. अँगल क्यू नाही दिलेला. अँगल आर दिलाय किती? 50 degree. अँगल पी दिलाय 70 degree. ओके तर अगोदर तू काय केलं असा बेस काढला किती 7.3 चा. ओके क्यू आर नंतर असा 50 degree घेतला आणि अशी एक लाईन ड्रॉ केली. ओके इथपर्यंत झालंय. पण आपल्याला माहित नाहीये पी कुठे इथे आहे का इथे आहे का कारण त्याची लेंथ दिलेली नाहीये त्यांनी. पण पी चा अँगल दिलाय त्यांनी किती दिलाय 70 degree आणि आर चा दिलाय. तर ट्रायंगलचे जर दोन अँगल दिले असतील तर तिसरा अँगल कसा काढायचा माहितीये का तुला? प्रोटेक्टरने नाही काढायचा त्याला एक फॉर्म्युला आहे. तर तुला माहितीये का ट्रायंगलच्या तिन्ही अँगलची बेरीज किती येते ऍडिशन? तेच बरोबर. मग अँगल पी प्लस अँगल क्यू प्लस अँगल आर इज इक्वल टू किती 180. मग त्यात आपल्याला दोन अँगल माहिती आहेत मग तिसरा अँगल मिळू शकला आपल्याला हो की नाही. मग आपण टाकूया त्यात पी चा किती आहे 70 degree. क्यू नाही क्यू काढायचं आपल्याला 50 degree इज इक्वल टू 180. सांग मग किती येईल क्यू ची व्हॅल्यू. सांग मी तुझ्या समोर सॉल्व करतो काय काय करावं लागेल नेक्स्ट स्टेपला. अँगल क्यू प्लस अँगल प्लस 120 180. पुढे
180 minus 120 सांग मग किती आलं. 120 आपण राईट साइडला नेला त्याच्यामुळे प्लसचा मायनस झाला तो. 180 minus 120 60 degree. तर आपल्याला क्यू अँगल मिळालाय. मग आपण काय करणार, आपला अँगल 60 काढणार आणि त्याने इथं ज्याला कनेक्ट होईल तिथे आपल्याला पी मिळेल. तर हा असेल आपल्याला 60 degree आणि इथे आपल्याला जिथे दोन्ही लाईन कनेक्ट होतील तो मिळेल पी. समजलं का? कर मग ड्रॉ, होतोय का ट्रायंगल तुझा? आता जो अँगल आहे तो राईट साइड पासून घ्यायचा. मिळालं का पी? आता आपल्याला काय काढायचंय पुढे? सरकम सर्कल काढायचंय. काय करावं लागेल मग? मग अशी आपण पाहिलं होतं त्याचं एक एक्झाम्पल अगोदर. काय करतो आपण सरकम सर्कल मध्ये? आपण काय करतो, कंपास मध्ये हाफ पेक्षा जास्त डिस्टन्स घेतो आणि इकडून एक आर्क टाकतो, इकडून एक आर्क टाकतो, परत आर वर कंपास ठेवतो, इकडून एक आर्क टाकतो, इकडून एक आर्क टाकतो आणि असा एक बायसेक्टर ड्रॉ करतो. समजलं का? सेम दुसऱ्या लाईन साठी पण कंपास मध्ये हाफ पेक्षा जास्त डिस्टन्स घेतो, क्यू पासून एक असा आर्क टाकतो, इकडे एक आर्क टाकतो, पी पासून असा आर्क टाकतो आणि या जे दोन्ही लाईन मिळतील ते आपल्याला मिळत सेंटर. ओके, कर मग, होतात का तुझ्या आर्क्स? तू कोणती घेतली अगोदर? पी आर घेतली का? हा, पी वर ठेवायचा कंपास, हाफ पेक्षा जास्त डिस्टन्स घ्यायचं आणि असे दोन्ही. हा, एकदा पी वर ठेवून खाली वर, नंतर आर वर ठेवून खाली वर आणि एक लाईन ड्रॉ करायची. त्यानंतर आता पी वर ठेवून इकडच्या साईडला आणि खाली, आणि क्यू वर ठेवून इकडच्या साईडला आणि खाली. झालं? नेक्स्ट, या दोन्हींचं जिथे क्रॉस होईल ते आपल्याला मिळेल सेंटर. त्याला आपण आय नाव देऊ. ओके, मिळालं का? नंतर सेंटर पासून तर कोणतंही पॉइंट आपण रेडियस म्हणून कन्सिडर करू शकतो. पी किंवा क्यू किंवा आर तिन्ही पण सेमच असतील आणि मग आपण असा एक सर्कल ड्रॉ करणार. बघ तुझा येतोय का सर्कल? पण तो पण सेमच करावा. कशाने करावं लागेल? आय पासून तर पी पर्यंत किंवा क्यू पर्यंत कोणतंही डिस्टन्स घे, पी किंवा क्यू किंवा आर. आला का? ओके, व्हेरी गुड.
ओके राइट डाउन थर्ड एग्जाम्पल. कर मग ड्रॉ ट्रायंगल एल एम कोणता एक्स वाय झेड. पहिले कुठली काढणार आणि वाय लास्टचे दोन काढतो ना आपण. तर अगोदर बेस काढणार त्याचा वाय झेड. शेवटच्या दोन काढतो ना. एक्स तर वर येईल ना त्याच्यामुळे अगोदर वाय झेड काढणार बेस म्हणून. ओके नेक्स्ट काय करणार आपण. काढ मग दिली तरी चालेल.
चलिए इसको ड्रॉ करते हैं, यहां देके रखा है x, x y नहीं x z लिया था हमने। केला का ट्रायंगल आला का कसा आला ट्रायंगल? स्केल ने चाहिए स्केल ने लेंथ घेतली, अँगल कोणता घेतला? अँगल घ्यावा लागेल ना, लेंथ घेतली आपण बेसची 5.8, अँगल नाही आहे, मग कसं ड्रॉ करणार आपण त्याला? थोडा विचार कर त्याच्यावर एक मिनिट आणि सांग मला, विचार करून कसं काढावं लागेल ट्रायंगल। काढला ट्रायंगल स्केल घेतली, तुला सांगतो कसा काढायचा ते, सांग मला याच्यामध्ये काय काय दिलंय। कोणता ट्रायंगल आहे? एक्स वाय झेड, याच्यामध्ये अँगल्स कोणतेच दिले नाही, सगळ्या साईड दिलेत। काय काय दिले? एक्स वाय किती दिली आहे? 5.8, 8, YZ 6.7, पहिलीला कोणता बेस ड्रॉ करायचा? आता आपण पाहिलं ट्रायंगल कोणताही असला की जे शेवटचे दोन असतात तो बेस असतो। मग आपण काय करणार, अगोदर 6.7 ड्रॉ करणार, तो काय आहे? वाय झेड, बरोबर। आता आपल्याला काय ड्रॉ करायचंय? एक्स पॉइंट पाहिजे आपल्याला, तर आपण कंपास मध्ये 5.8 डिस्टन्स घेणार। सपोज ही आपली स्केल आहे, तर कंपास मध्ये इथे आहे सपोज 6, तर इथे 5.8 तेवढं डिस्टन्स घेणार कंपास मध्ये, ते वाय वर ठेवणार आणि असा एक आर्क ड्रॉ करणार। ओके, समजलं का? किती सेंटीमीटर किती आहे एक्स वाय? एक्स वाय किती आहे? वाय झेड काढला की आपण, हा 5.8, मग 5.8 सांगितलं तुला मी, 5.8 कंपास मध्ये डिस्टन्स घ्यायचं आणि अशी एक वाय पासून एक आर्क टाकायची, समजलं का? नेक्स्ट एक्स झेड किती आहे? किती आहे एक्स झेड? 6.9। मग कंपास मध्ये 6.9 डिस्टन्स घ्यायचं, सपोज इथे 7 असेल तर त्याच्या अगोदरचा एक पॉइंट 6.9 एवढा डिस्टन्स घ्यायचा कंपास मध्ये, कंपास वाय वर ठेवायचा आणि त्याला या आर्कला क्रॉस होणारी एक आर्क ड्रॉ करायची। केली ड्रॉ? मिळते का त्याचा क्रॉस पॉइंट? आणि मग वाय पासून तर त्या क्रॉस पॉइंटला कनेक्ट होणारी एक लाईन काढायची, एक झेड पासून पण कनेक्ट होणारी एक लाईन काढायची, तो मिळाला आपल्याला एक्स। मिळालं का तुला? काही डाऊट आतापर्यंत? काही कळत नसेल तर विचार आणि स्केल ने चेक करून पहा ती बरोबर लेंथ आली का, एक्स वाय ची 5.8
आणि ही 6.9 आली का चेक करून घे. फाइव पॉइंट नाइन कशी येईल, 6.9 दिली ना तू घेताना, चुकीचा डिस्टन्स घेतला असेल, रफ करते. मिळाली आणि वाय वरून 5.8 चा आर्क टाकायचा आणि झेड वरून 6.9 चा आर्क टाकायचा आहे कंपोस्टने. टाकला का? ओके झाला तो एक्स वाय झेड ट्रायंगल. नंतर काय करणार आपल्याला, इन सर्कल काढायचं आहे आतमधलं सर्कल. मग आपण काय करतो, अँगल डिवाइड करतो, अँगलचा हाफ. मग आपण काय करणार की हाफ 5.8 आहे, 5.8 चा हाफ किती? 5.8 चा हाफ 5.8 डिवाइडेड बाय 2 2 2 4 पॉइंट आला 18, म्हणजे 9 चा किती आलं, किती आला आन्सर दिसते का? 2.9. मग वाय पासून 2.9 एवढा पॉइंट मिळेल याचा मिड पॉइंट. ओके, तर तिथून एक्स ला टच होणारी एक लाईन ड्रॉ करायची. ओके, काढली का? नेक्स्ट 6.9 डिवाइडेड बाय 2 किती येत आहे सांग मला. टू थ्री झा सिक्स डॉट आला, 2 4 झा 8, 3.45 आलं का? तर झेड पासून 3.4 एवढं डिस्टन्स घ्यायचं, ते येईल इथं सेंटरला किती, 3.4. आणि तिथून असं वाय ला कनेक्ट होणारी एक लाईन काढायची आहे. आणि ह्या दोघांचा जिथे क्रॉस होईल तो मिळाला आपल्याला सर्कलचा सेंटर, त्याला आपण आय नाव देऊ. आणि आय पासून सरळ एक खाली लाईन ड्रॉ करायची आहे, त्याला नाव देऊ क्यू. आणि कंपोस मध्ये
आय क्यू एवढं डिस्टन्स घ्यायचं आणि एक सर्कल ड्रॉ करायचा, तर तो असा सर्कल मिळेल. येतोय का? काही डाउट असेल तर विचार. तर पुढचे एक्झाम्पल्स तुला होमवर्क साठी आहेत. क्वेश्चन 4, 5 आणि प्रॅक्टिस सेट 6. प्रॅक्टिस सेट मध्ये मोस्टली काय आहे, फिल इन द ब्लँक्स आहेत. पहिल्या 7 आणि त्यानंतर पुढे 5 क्वेश्चन्स आहेत. तर हे तुला 8 क्वेश्चन्स होमवर्क साठी आहेत. ओके ओके, चला आधी स्टॉप करूया आपण.